नमस्कार, मी सविता फोडे, गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवतो आहे पालक पनीर। त्याच्यासाठी मी इथे अर्धी जोडी पालक घेतली आहे आणि पालक चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण पालेभाज्यांवरती अळी असण्याची शक्यता असते आणि त्याच्यामध्ये रेती देखील निघते। तर त्याच्यासाठी पालक व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला ही पालक जी चांगली चांगली पानं असतील तीच घ्यायची आहेत। आणि ही धुवून घेतलेली पालक आपण बाजूला कढईमध्ये दोन तांबे पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अशीच्या अशीच टाकून द्यायची आहे, कट करायची नाही आहे, कारण ही पालक 3 मिनिट उकळू द्यायची आहे या पाण्यामध्ये। आणि आपण त्याच्यानंतर ही थंड करून मिक्सरमध्ये घालणार आहोत। त्याच्यासाठी पालक कापून घ्यायची गरज नाही, तर या पद्धतीने फोकच्या साह्याने मी पलटी करून घेते पालक। हे पा, 3 मिनिटानंतर मी ही उकडलेली पालकची पानं काढून घेते आणि डायरेक्ट या थंड पाण्यामध्ये मी टाकून घेते, कारण आपण ही जी पालक पनीर भाजी बनवतो आहे ती इन्स्टंट अशी झटपट अशी बनवतो आहे। जर तुमच्याकडे वेळ असेल तर या पद्धतीने चाळणी तुम्ही पानं काढून थंड करून नंतर मिक्सरमध्ये घालू शकता। तर आता हे पा, आपण पानं थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतली आहे। तुम्ही बघू शकताय एकदम असा हिरवागार कलर आहे आणि तसाच आपल्या भाजीला देखील कलर येणार आहे। आता आपल्याला जे पावडर मसाले लागणार आहेत ते बघूयात। तर मी इथे 20-25 लसूण पाकळ्या किसून घेतल्या आहेत, 1/2 चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, 1/2 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा जिरी पावडर आपण घेतलेली आहे। आणि ही एक मोठी हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे आणि लसूण थोडंसं आपण जास्तच घेतलेला आहे, भाजी छान टेस्टी लागते। 2 चमचे तेलामध्ये 1 चमचा जिरा आपण घालून ते तडतडल्यानंतर आपण एक कांदा त्याच्यामध्ये बारीक कापून परतून घेतो आहे 5 मिनिटासाठी। कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि जिरी तडतडली की कांदा देखील छान असा परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनिट कांद्याला परतू द्यायचं आहे। आता त्याच्यामध्ये आपण आपले सर्व मसाले टाकून घेऊयात। जी हिरवी मिरची आपण बारीक कापून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, भाजी थोडीशी तिखट असलेली छान लागते। आता हिरवे मिरचीचे तुकडे घातल्यानंतर कांद्यामध्ये आपण तिला परतून घेऊयात, छान मिक्स करून घेऊयात। आणि आता लसूण घालणार आहोत आपण या भाजीला। लसूण थोडासा जास्त घातला की भाजी छान लागते, त्याला तुम्ही लसुणी पालक देखील बोलू शकता, लसुणी पालक पनीर। लसूण घातल्यानंतर तो देखील छान असा मिनिटभर परतून घेऊयात। गॅस आपला मोठाच आहे कारण कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळे आपली फोडणी करपणार नाही, जळणार नाही। तर आता आपण पावडर मसाले घालणार आहोत, ज्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1/2 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1/2 चमचा गरम मसाला आणि जिरी पावडर घेतली आहे 1 चमचा, ते आपण घालून घेऊयात। मिनिटभर परतू द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर बटर टाकून घेऊयात। बटर वितळू द्यायचं आहे मिनिटभर, याला देखील या फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। फोडणी आपली मस्त तयार झाली आहे, तेल सुटलेलं दिसतंय। तर आता आपण जी आपली पालक पनीर बनवणार आहोत त्याच्यासाठी जे मी पनीर घेतलं आहे त्याचे या पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, चौकोनी आकाराचे। तुम्हाला हव्या त्या आकाराचं पनीर तुम्ही कापून घेऊ शकता। छोटं मोठं पनीरचे क्यूब कसे ठेवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही ते कापून घेऊ शकता। मी येथे सर्वच पनीरचे तुकडे या फोडणीमध्ये घालून घेते आहे आणि याच फोडणीमध्ये आपल्याला हे पनीरचे तुकडे चांगले परतून घ्यायचे आहेत 2-3 मिनिट। आता इथे मी गॅस मंद केलेला आहे, मंद गॅसवर आपल्याला हे पनीरचे तुकडे आपल्याला या फोडणीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीमध्ये पालक पनीरची भाजी आहे आपली, त्याच्यामध्ये पालकबरोबर हे पनीरचे तुकडे खूप छान लागतात। तर आता 2 मिनिट मंद गॅसवर परतल्यानंतर आपण जी आपली ग्रेव्ही आहे, जी आपण पालकची पानं उकडून मिक्सरमधून काढून घेतली आहेत, ती टाकून घेऊयात।
आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे भाजी. येथे आपण गॅस आपला मंदच ठेवलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय भाजी आपली आत्ताच दिसायला खूप छान दिसत आहे आणि लगेचच पोटात देखील कावळे ओढायला लागले आहेत. भूक लागली आहे भाजीकडे बघून, इतकी छान अशी भाजी आपली झालेली आहे. तर छान अशी मिक्स करून घ्यायची मस्त. ही भाजी तुम्ही जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीने ठेवू शकता. तर मंद गॅसवरती 2 मिनिटभर परतू द्यायची आहे भाजी. हे पहा किती छान दिसते भाजी मस्त. आणि ही भाजी तुम्हाला किती दाटसर पातळ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ शकता. मी येथे 1 कपभर पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की आपलं पनीर किती छान दिसते भाजीमध्ये. हे पहा, मी 1 कपभर पाणी घालून घेतलं आहे. पाणी गरमच घालायचं आहे म्हणजे भाजीला लगेचच उकळी येणार आहे, कारण ऑलरेडीच आपली पालकची पानं देखील उकडलेली आहेत आणि पनीर देखील आपण 2-3 मिनिट परतून दिलेलं आहे फोडणीमध्ये. त्याच्यामुळे आपली भाजी लगेचच तयार होणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस मोठा केला आहे कारण आपण पाणी घालून आपली ग्रेव्ही वाढवलेली आहे. खूप जास्त पातळ करायची नाही भाजी, रस्सा भाजीसारखी थोडंसंच पाणी घालायचं आहे. म्हणजे भाजी चपाती पोळी भात कशाबरोबर तुम्ही ती खाऊ शकता. हे पहा, एक उकळी आपलेली आलेली आहे आणि आपली भाजी आता मस्त तयारच झालेली आहे. पण अजून एक इन्ग्रेडियंट आपण त्याच्यामध्ये टाकतो आहे. तर ही छोटी अर्धी वाटी म्हणजे 1 टेबलस्पून मी इथे ही क्रीम घातलेली आहे. आणि ही क्रीम दुधाच्या सायला मिक्सरमध्ये घालून तयार केलेली आहे घरच्या घरी. म्हणजेच ही आपली होममेड क्रीम आहे असल दुधावरची. गॅस आपला मी मंद ठेवला होता थोड्या वेळासाठी कारण क्रीम घालायची होती. आणि आता क्रीम घातल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊयात भाजीला. आणि 2-3 मिनिट मंद गॅसवरच आपण शिजू देणार आहोत छान अशी. मस्त अशी मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये आपण जे बटर घातलं आहे आणि ही जी क्रीम आहे त्याच्यामुळे भाजीला खरंचच खूप अप्रतिम अशी चव येते. हे पहा, 2-3 मिनिट झालेले आहेत, भाजी मस्त अशी आपली आता तयारच झालेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. हे पहा, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. पनीर देखील मस्त असं भाजीमध्ये दिसून येते आणि खरंचच स्टार भेटलेत आपल्याला. चला तर मग जाता जाता गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सचा आनंद असाच घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. चला भाजी सर्व करूयात. आणि हा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.